आणि कशा पद्धतीने भात कापणी केली जाते ते मी दाखवणार आहे. आता मी याच्या अगोदर एक व्हिडिओ बनवलेली आवणी करताना, तर आवणी होऊन आता आपल्याला भात कापणी आलेली. तर मित्रांनो आज भात कापणी करू आपण. आणि आता मी शेतामध्ये आलेले, बघू शकता छोटंसं शेत आहे. आज एवढं शेत कापून घ्यायचं आहे आपल्याला. एवढं हे आहे, हे भात कापायचं आहे. नंतर इकडे खाली दिसतंय हे भात कापायचं आहे. तुमच्याकडे त्याला एट्राणी बोलतात. एट्राणी करायची आज आपल्याला शेताकडे आलेले. तर मित्रांनो बघू शकता आमच्या इकडं अशी उतारावरची शेती आहे मित्रांनो. सगळं असं हे वावर एटाळायचे, त्या खालचं एटाळायचे. एवढं आज एक वावर कापून घेऊ मित्रांनो. तिथं लावलेली अशी आंब्याची झाडं आहेत आमची खालच्या साईडला, छोटी छोटी अजून बारीकच. समोर बघू शकता मित्रांनो निसर्ग एकदम सुंदर झाला आहे, मस्तपैकी डोंगर आणि असं एकदम भारी. मित्रांनो पावसाळ्यामध्ये तर खूप भारी वाटतं. आता गवत वाळत चालले त्यामुळे जास्त हिरवं वगैरे दिसत नाही, थोडं थोडं हिरवं राहिले आता. आणि आता हळूहळू पूर्ण थंडी संपली, उन्हाळा चालू झाला का पूर्ण हे वाळून जाईल, फक्त झाडंच हिरवी राहतील. आणि मित्रांनो हे खाली बघता हे एक शेत आहे, एवढे कापायचे आपल्याला. आता कापू हळूहळू. आज हे कापल्यानंतर उद्या ते शेत कापायचे. हे कापायचं नंतर वाहून न्यायचं. वाहिल्यानंतर खळ्यात नेल्यानंतर त्याला बाडवायचं. बाडवायचं म्हणजे भात जोडणी करायची मित्रांनो. तर मित्रांनो मी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ दाखवेन. तर मित्रांनो व्हिडिओ आवडली तर लाईक करा. आणि समोर बघू शकता एकदम भारी असा व्ह्यू आहे. आणि आज त्या दिवशी आपण इथं शेजारी दिसतं या वावरातलं भात वाहिलेलं, पण व्हिडिओ काम असल्यामुळे बनवता नाही आली मित्रांनो. तर बघू शकता या झाडाला शुभ आवड म्हणतात. तर मित्रांनो या साईडला हे भात आहे, हे याचं भात आहे, याला दप्तरी बोलतात मित्रांनो. तर हे भात आहे, हे दप्तरीचं भात आहे. हे बारीक भात असतं मित्रांनो. मी तुम्हाला दाखवून इंद्रायणीचं कसं असतं, दप्तरीचं कसं असते. तर मित्रांनो हे बारीक भात आहे. अशा पद्धतीने आमच्याकडे भात केलं जातं. आणि याचाच मित्रांनो तांदूळ बनवला जातो, ते गिरणीमध्ये नेल्यानंतर तयार केला जातो. तर मित्रांनो अशा पद्धतीने भात लावल्यानंतर असं त्याला भात येतं. तर बघू शकता कशा पद्धतीचं भात आहे हे मित्रांनो. एवढं वावर पूर्ण याटाळायचे आज आपल्याला. समोर बघता मित्रांनो इकडं पण भात कापणीसाठी आलेलेत लोक. इकडं पण माणसं भात कापणी करतात. काही वावरांची मित्रांनो भात कापणी झालेली आहे, आता राहिली आहे थोडीच आपली. थोडी म्हणजे अजून भरपूर वावर आहेत. भात कापणीसाठी मित्रांनो पहिल्यांदा आपल्याला विळा पाहिजे. असा असतो विळा. या विळानं भात कापणी केली जाते. मी तुम्हाला दाखवूनच अशा पद्धतीचा विळा असतो. या विळाला त्याला बोलतात चूड. जो लावलेला असतो त्याला चूड बोलतात. याला बघू शकता किती धान्य आले एका चुडाला. छोटा आहे हा, छोटा असल्यामुळे बघू शकता किती धान्य आले मित्रांनो. हे असं काळी लोंब दिसते, याला खेड बोलतात. हे आम्ही फेकून देतो मित्रांनो. तर मित्रांनो असा चुडा असतो पूर्ण, आणि ह्या चुडाचं पूर्ण भात असतो मित्रांनो. असं भात असतो आणि याचंच तांदूळ बनवले जातो मित्रांनो. करू सुरुवात आता. इथून आपल्याला कापून न्यायचे तिथपर्यंत, इथपासून इथपर्यंत एवढं वावर राहिले आता आपलं. एवढं झालं याठवाडं, एवढं थोडं एवढं याठवून घ्यायचं.
असत. आणि इकडल्या साईडला हा दिसतो हा खळा आहे, त्याला खळं बोलतात. असं गोल पूर्ण असा खळा असतो. आणि ह्या साईडला भारे कमी भारे असल्यामुळे याच्यावरती बडवायचे आता आपल्याला. तर तुम्हाला दाखवतो. भारेची कवळी असते अशी अर्धी. इकडे बघा, इकडे एक दाणे ह्या साईडला, इकडे ह्या साईडला एक दाणे. याला लोंब बोलतात भाताची. तर असं आपल्याला एवढे भारे वाढवायचे आता. भारा असतो, हा भारा घ्यायचा, हा बांधून आणलेला असतो. मित्रांनो, एवढं लय बाद झालं बडू.